Samsung Innovation Museum. Sim. काय निखिल, कुठे दौरा? स्पेनला 2 वेळा जाऊन आल्यानंतर आता साऊथ कोरिया. तिथंच त्यांनी बर का ते सांग कसं सांगतो 2 वेळा स्पेनला जाऊन आल्यानंतर मी आता अजून एक म्हणजे लोकांना असं सांगायचंय की रे बा मी बरेच फिरलेलो आहे. सर तुम्ही कोरियाला आलात का आधी? नाही, दिस इज द फर्स्ट टाइम. पहिल्यांदा कोरियाला जाणार आहे, सेऊलला जाणार आहे आणि खूप इंटरेस्टिंग असणार आहे. सॅमसंगची विजिट आहे तर इट इज गोइंग टू बी व्हेरी इंटरेस्टिंग. मी, साजिद आणि निखिल 2 वेळा स्पेन. 2 वेळा स्पेन. अरे हो रे, कळालं तुझं 2 वेळा स्पेन. फूड मॉल. हा थांबू एक 5-10 मिनिटं. 5-10 मिनिटं थांबूया. पासपोर्ट घेतला ना? हो निखिल घेतलं. आता एक सरांची कॉपी राहिलेली आहे. इथे बसायचं. कॉफी खूप दिवसानंतर देतो, खूप दिवसानंतर. चला, फूड मॉलवरती कॉफी झालेली आहे अँड 2 तास फॉर एअरपोर्ट. 6 वाजले, 7:45 पोहोचलो अँड देन 11:30 फ्लाईट. काय साजिद, कशी होती कॉफी? गोड. मला गोड. मी आता त्या कॉफीमध्ये जेवढी शुगर पिली तेवढी मला नाही वाटत मी गेल्या 2 महिन्यात सुद्धा टोटल खाल्ली असेल. आणि अशा प्रकारे एक्सप्रेस वे संपत आलेला, संपलाच. मुंबईमध्ये एंट्री. मुंबई विमानतळावरती आलेलो आहोत. आता आम्ही आमच्या वाहनातून खाली उतरणार आहोत. सर गेलेत आम्हाला सोडून. काय साजिद? Meanwhile, चला, माझा झालेला विषय मला साजिदने हे दिलंय. 4 तास हे चालणार आहेत, हे वाले नथिंगचे 4 तास चालणार आहे. बघ संपले तर सांग मला. लाईफ चांगली यांची आहे. OnePlus ची आहे. ओके. प्लस बड्स 2 Pro. पण साजिद लय महाग आहेत रे, खूप महाग आहेत. हे वापरूयात थोडा वेळ आपण. अरे साजिद रुको. अरे भाई पुढे. मैं नहीं दिखाऊंगा. काय नाही, आता तिथं बिझनेस लाऊंज मध्ये आहे. बघूया, प्रयत्न करतोय साजिद आणि निखिल दोघांनाही घेऊन जाण्याचा. हा तिथं नाहीतर बाहेर बसूया. नाही देते, नाही म्हणताय. नाही सॅमसंग का फॅक्ट्री विजिट आहे. हाँ आएगा, 100% आएगा. चलो Great journey. If you want anything, let me know. Yes, thank you. किती वेळ राहू? 20 मिनिट. 10:30 वाजले. इंडियामध्ये पहाटेचे 4 वाजलेले आहेत. इथं 7-7:30 झालेत. मी आता लाऊंज बघणार आणि झोपणार. 3 hours later. 6 तास लेओव्हर होता सिंगापूरला. 3 तास झालेले आहेत. अजून 3 तास करायचं काय? साजिद काय करायचं? आम्ही 2 गोष्टी शोधल्या तिथे, त्या बघूया. काय? तर चला, फुलपाखरू गार्डन आहे. फुलपाखरू बटरफ्लाय गार्डन आहे आणि सरप्राईज आहे पुढे. आणि एक सरप्राईज आहे. चला दाखवतो तुम्हाला सरप्राईज. मला वाटतं त्यांची झोपायची वेळ झालेली आहे, त्यामुळे कोणी बाहेर नाहीये. आहेत थोडे बहुत दिसत आहेत, छोटे तिथं. आता सरप्राईज. आणि हे आहे सरप्राईज. मूवी थिएटर. हो, फ्री मूवी थिएटर. जावा आणि बघा. हे बघ, हैप्पीज एंडिंग. और अगर ठीक ना हो तो वो दी एंड नहीं. पिक्चर
अभी बाकी है मेरे दोस्त। आता इमिग्रेशन चालू आहे, बराच वेळ लागलेला आहे, 10:30 वाजलेत रात्रीचे. झोप आली आहे, 2 दिवस झोपलेलो नाही. नो फोटोग्राफी. मी तिला फोन जप्त करून लिहिलं आहे का? बंद कर. चला इमिग्रेशन वगैरे झाले, बॅग सुद्धा मिळाले आहेत. कुणाची बॅग हरवलेली नाही, तर दरवेळेला काही ना काहीतरी इश्यू येतो बॅगेजमध्ये, कुणाचं ना कुणाचं तरी हरवतं. आता इकडनं 1-1.5 तास आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, सेऊलमध्ये जे माझं हॉटेल त्याचं नाव काय? अंदाज. येस, इट इज अंदाज बाय हयात. गँगनम जागेचं नाव आहे. अंदाज हॉटेल आलेलं आहे. आणि चला, इथं क्विक राईड म्हणजे लांब होतं तसं, पण सुपर फास्ट आणि काहीच इश्यू झाला नाही. चलो लेट्स गो. झोपूया जाऊन 12 वाजायला. The next day. चला, उशीर झालेला. ब्रेकफास्ट केला तुम्ही? आयला. चला, सकाळ थोडा उशीर झालेला आहे, पण रेडी झालेलं आहे. 9:30 वाजलेत. फॅक्टरी टूर, लेट्स स्टार्ट. When you're happy, when you're mad, when you're sad, when you're having fun. Innovation. Samsung Innovation Museum. SIM. दोस्तों ये बहुत इंटरेस्टिंग होने वाला है. हिस्ट्री ऑफ मोबाइल. वॉकी टॉकी देखिए, 1943 में डेवलप हुआ था. हैंडी टॉकी, मतलब हाथ में लेके आप बात कर सकते थे. ये पहला मोबाइल फोन था 70 साल पहले. और फिर आया ये मोबाइल फोन, उसके बाद में आया मोटरोला. आई थिंक दिस इज मोटरोला. यस, 1973 मार्टिन कूपर ऑफ मोटरोला, कोरियाज फर्स्ट मोबाइल फोन. ये ओरिजिनल फ्लिप फोन है, माइक्रोटेक. 1989 में बना था, सोचिए. और मैं अभी आपको दिखाने वाला हूँ फर्स्ट स्मार्टफोन. अभी तक फोन्स देखे, मोबाइल फोन्स देखे, बट स्मार्टफोन 1993 में द फर्स्ट स्मार्टफोन डेवलप हुआ था. वो है ये सिमॉन. फर्स्ट SMS एनेबल्ड, मतलब SMS भेज सकते थे, वो था ये फर्स्ट वेब एनेबल्ड मोबाइल फोन. नोकिया कम्युनिकेटर. अरे ये फ़ोन था मेरे पास. और दोस्तों ये फ़ोन मैंने ओन किया था. जी हाँ, ये 2001 में एरिक्सन T39 पहला ब्लूटूथ अनेबल्ड फ़ोन. 2011 में पहली बार द फर्स्ट स्मार्टफोन विथ वॉइस कमांड, वो था सैमसंग गैलेक्सी S2. लुक एट दैट S2. आजकल GPS तो पूछते भी नहीं है, लेकिन सबसे पहला फ़ोन था दोस्तों ये बेनेफोन ESC 1999 में. फर्स्ट मोबाइल फ़ोन विथ GPS. दोस्तों अब हिस्ट्री तो देख ली, अभी आपको मैं मैट्रिक्स मूवी आपने देखा है ना, उसमें जो फ़ोन इस्तेमाल हुआ है वो दिखाता हूँ. हाँ, वही फ़ोन है जो डिसअपियर होते थे लोग, मैट्रिक्स वाला फ़ोन. दिस इज़ द वन. दिस वाज एक्चुअली यूज्ड इन मैट्रिक्स. सॅमसंग सिटी, म्हणजे सॅमसंगची स्वतःची सिटी आहे. आणि इतकी मोठी आहे, म्हणजे चालायला बाहेर जायलाच आम्हाला जवळजवळ 1.5-2 किलोमीटर चालायला लागलं. आतमध्ये त्यांच्या स्वतःच्या बसेस सुद्धा आहेत. 5G बसेस, 5G सिटी बसेस, पार्क्स आहेत आणि मोठ्या बिल्डिंग्स आहेत. म्हणजे मला खरंच वाटलं नव्हतं की एवढं मोठं असेल. मला वाटलं 2-3 बिल्डिंग असतील, पण इथं म्हणजे नुसत्या बिल्डिंग आहेत. आणि आतमध्ये जाऊन शॉर्ट्स त्याचं ट्रॅकिंग टेक मराठीवरती टाकतोय मी. आतमध्ये लिटरली हिस्ट्री ऑफ मोबाईल फोन्स, एव्होल्युशन ऑफ मोबाईल फोन्स जे ते आम्ही बघितलं. व्हेरी इंटरेस्टिंग. इथं ना सॅमसंगचं फक्त एम्प्लॉईसाठी ऑफिस वगैरे नाही, स्टोअर सुद्धा आहे. तिथं हॉस्पिटल आहे, स्विमिंग पूल आहे, जिम आहे, हे अख्खं स्टोअर आहे, बँक आहे आतमध्ये. म्हणजे तुम्हाला काय पाहिजे ते आहे. म्हणून ना सॅमसंग ह्याला सिटी म्हणतं, अँड नॉट हेडक्वार्टर्स. डिजिटल सिटी, सॅमसंग डिजिटल सिटी. आजचा दिवस संपलेला आहे सॅमसंग गाडीमध्ये. चाललं आमच्या काळा बसकडे, सॅमसंग डिजिटल सिटीची. तुम्ही कोण ड्रायव्हर. सर काय प्लॅन, का बसलात?
काय बसलो म्हणजे आता 6 वाजता जेवायला घालणार होती लोक. 6 वाजता कोणी जेवतं का? आम्ही म्हटलं आम्ही जातो आमच्या गावात, म्हणजे हॉटेलवरती जाणार आणि मग नंतर जेवायला जाणार रात्री तिथं. सेकंड डे साऊथ कोरिया चाललोय आता. कॉर्निंग गुडला ग्लास माहिती आहे ना त्यांच्या फॅक्टरीला. The next day. तर आता सॅमसंग गॅलेक्सी S23 अल्ट्राचं बेसिकली कॅमेरा डीप डाईव्ह आहे. बरेच ते नवीन नवीन टेक्नॉलॉजी येणार आहे त्याच्याबद्दल बोलणार आहे. बघूया आता कसं होतं ते. तर बेसिकली आता प्रेझेंटेशन झालं S23 अल्ट्राचे फोटोज आणि कॅनन DSLR-C ते सुद्धा म्हणजे लेटेस्ट सिनेमा त्याचे कम्पेअर केले आणि बघितलं तर सगळीकडं S23 अल्ट्राचे फोटो इकडं DSLR-चे ते आता ॲक्च्युअल फीडवरती जाऊन आम्ही टेस्ट करतो. बघूया काय होतं. आता इथे एका बुद्धा टेम्पलमध्ये आलो आहे आणि कम्पेअर करतोय DSLR आणि S23 अल्ट्रा. भरपूर फुटेजेस वगैरे शूट केले आहेत, व्हिडिओज फोटोज वगैरे. बघूया काय होतंय. बट दिस इज अ व्हेरी नाईस टेम्पल. आता पुढचा नेक्स्ट प्लॅन काय सर? अरे शॉपिंग करायची होती पण सगळे 6 वाजता इथं बंद होऊन जातं. आणि साजिद क्राफ्टनला गेलाय, क्राफ्टन हेडक्वार्टर्स. आम्हाला इथं कॅमेरा डीप डाईव्ह मध्ये ठेवलाय आणि तो तिथं गेलाय मस्त गेमिंग सगळं बघून येतोय. गेमिंग वगैरे लोकांसाठी क्राफ्टन हेडक्वार्टर्स जाणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. सो चला फायनली 6 वाजले. मुंबईची फ्लाईट फायनल आणि हे A380 आहे बरं काही. A380 आहे त्यामुळे भरपूर गर्दी आहे. पुढच्या 4-4.5 तासात मुंबईला जाणार. कितीही गेलो ना, 3 दिवस जरी बाहेर गेलो मुंबईला जाताना बरं वाटतं. कारण की कामासाठी जातो आणि कामच होतं, फिरणं वगैरे होत नाही, मजा होतच नाही. दॅट इज द प्रॉब्लेम. चला चला.